कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यातील जनतेचं आयुष्य भीषण पूर परिस्थितीमुळे उद्ध्वस्त झालं असताना 2 दिवस पुरात बुडाल्याशिवाय मदत मिळणार नाही असा आदेश काढणाऱ्या असंवेदनशील आणि बेफिकीर सरकारला जनतेचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही अशी घणाघाती टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि प्रवक्ते सचिन सावंत यांनी केलाय. तसेच अशा भीषण परिस्थितीत मृत्यू थैमान घालत असताना सेल्फी घेण्याचा विचारच गिरीश महाजनांना कसा येऊ शकतो असा संतप्त सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. पाहूयात सचिन सावंत नेमकं काय म्हणाले. गिरीश महाजन या सरकारचं चरित्र, विचार आणि ओळख दर्शवणारा चेहरा आहे. आणि ज्या पद्धतीनं हा चेहरा जो आपल्या सातत्यानं गेले अनेक वर्ष पाहतोय की कशा तऱ्हेनं आमदार फोडताना यांना आनंद होतो, तो या सरकारचा चेहराच आहे. लहान मुलांच्या शाळेमध्ये बंदूक घेऊन जाणारा हा चेहरा आहे. हा हिरोगिरी दाखवण्यासाठी स्वतःची बंदूक काढून वाघ मारण्याकरता तिचा दाखवून हिरोगिरी दाखवण्याचा चेहरा तो गिरीश महाजनांचा चेहरा आहे. फायटिंग करणारा चेहरा हाच आहे. आणि एकंदर ज्या पद्धतीनं सामान्य माणूस संकटामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी झोकलेला असताना, सगळी परिस्थिती उद्ध्वस्त असताना तुम्हाला सेल्फी काढायला कसा काय विचार येऊ शकतो? तुम्हाला ते हास्य कसं येऊ शकतं? ते विकट हास्य कसं येऊ शकतं? कारण तुमचा हा जो असंवेदनशील चेहरा आहे, ज्या जो चेहरा तुम्हाला हा दाखवतो या सरकारचा की 4 दिवस तुम्हाला महाजनादेश यात्रा काढावेला आनंद होतो तिकडे, ज्यावेळेला सांगली आणि कोल्हापूरमध्ये माणसं मरत आहेत, तुम्हाला हा विचार कसा येऊ शकतो? तुम्हाला खेकडे यांनी धरण फोडलं हा विचार येऊ कसा शकतो? तुम्हाला मुंबईमध्ये सगळी पूर परिस्थिती असताना 26 जुलैपेक्षा कमी पाऊस, जास्त पाऊस पडला आणि मुंबई वाचवली हा विचार कसा येऊ शकतो? तुम्हाला मालाडमध्ये भिंत पडलेली असताना, माणसं मेलेली असताना तिथे न जाण्याचा विचार कसा येऊ शकतो? आणि म्हणूनच आमची मागणी आहे की गिरीश महाजन यांना ब्रँड अम्बॅसिडर करावं या सरकारचं. कारण हा सगळा चेहरा त्यांचा, तो सरकारचा असंवेदनशील चेहरा दर्शवणारा चेहरा गिरीश महाजनचा आहे. आणि जिथं पूर परिस्थितीमध्ये इतकी माणसं मेली, आज फोटो पाहताना हृदय द्रवतंय, नुसतं पाझरतंय. ती आई आपल्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी तिचा मृतदेह दिसतोय. आता सेल्फी विथ डेड देखील सुरू करा. आणि कोल्हापूर आणि सांगलीला पर्यटन स्थळ म्हणून, जलपर्यटनाचा आनंद घेण्यासाठी मंत्र्यांना जो आता आनंद होतोय, त्याच्यासाठी सुरू करावं ते पर्यटन क्षेत्र म्हणून जाहीर करून टाकावं. या सरकारला सामान्य माणसाचा तळतळाट भोवणार आहे, लक्षात घ्या. इतकी असंवेदनशीलता कुठल्याही आजपर्यंतच्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी दाखवली नाही, जी आता या सरकारतर्फे दाखवली जाते. आणि याचा आम्ही जाहीर निषेध त्या ठिकाणी करत आहोत. गिरीश महाजनना ब्रँड अम्बॅसिडर घोषित करावं, आणि तुम्ही नाही केलं तर आम्ही करू.